नमस्कार, मी श्वेता। आपण पाहत आहात आपला आवाज। तर आता घेऊयात देश विदेशातील घडामोडींचा सुपरफास्ट आढावा। नुकत्याच झालेल्या अध्यक्षीय निवडणुकीत दणदणीत विजय मिळवणारे डेमोक्रेटिक पक्षाचे जो बायडन यांनी काल अमेरिकेचे 46वे राष्ट्राध्यक्ष म्हणून शपथ घेतली आहे। वॉशिंग्टन मधील कॅपिटल हिल येथे कडोकट बंदोबस्तामध्ये झालेल्या सोहळ्यात बायडन यांना अमेरिकेच्या मुख्य न्यायाधीशांना पद आणि गोपनीयतेची शपथ घेतली आहे। राज्यातील नोकर भरती आणि पदोन्नतीबाबत लवकरच मोठा निर्णय होण्याची शक्यता आहे, कारण काल झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत अनेकांनी राज्यातील नोकर भरती आणि पदोन्नतीची मागणी केल्याची माहिती समोर आली आहे। राज्याचे ऊर्जा मंत्री नितीन राऊत यांनीही मंत्रिमंडळ बैठकीनंतर प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना याबाबत भाष्य केलं होतं। राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि सामाजिक न्यायमंत्री धनंजय मुंडे यांच्या विरोधात बलात्काराची तक्रार केल्याने राजकारण चांगलंच तापलं होतं। नेते धनंजय मुंडे यांच्यावर असलेल्या बलात्काराच्या आरोपांवर आपला मुळीच विश्वास नाही, या प्रकरणी चौकशी होऊ द्या, सत्य बाहेर येऊ द्या, धनंजय मुंडे दोषी आढळले तर कारवाई करण्याची जबाबदारी आमची आहे, असं शरद पवार यांनी स्पष्ट केलं आहे। काही दिवसांपूर्वीच राज्यातील महाविकास आघाडी सरकारने सत्ताधारी आणि विरोधी पक्षातील अनेक नेत्यांच्या सुरक्षेत कपात केली आहे। यामध्ये भाजपमधील अनेक नेत्यांचा समावेश आहे। खासदार आणि शिवसेनेचे कट्टर विरोधक नारायण राणे यांची देखील सुरक्षा कमी करण्याचा निर्णय ठाकरे सरकारने घेतला होता, मात्र आता राणे यांना थेट केंद्र सरकारची सुरक्षा मिळणार आहे। तर चीन आणि भारतमध्ये लष्करी आणि राजकीय स्तरावरती चर्चा सुरू असताना चीननं पुन्हा एकदा भारताच्या हद्दीत फक्त घुसखोरीच नाही तर अख्खं गाव वसवलंय, त्यामुळे देशाच्या राजकीय वर्तुळात काँग्रेस आणि भाजप यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोप सुरू झालेत। भारतीय सीमेपासून 4.5 किलोमीटर इतक्या अंतरावर 101 घरांचं बांधकाम त्यांनी केलेलं आहे। साबळे वाघिरे कंपनीने 4 महिन्यांपूर्वी संभाजी बिडीचे नाव बदलण्याचा निर्णय घेतला होता। संभाजी बिडीचे नाव बदलावे या मागणीसाठी अनेक वर्षांपासून संभाजी ब्रिगेड, अनेक शिवप्रेमी संघटना आणि काही राजकीय संघटना प्रयत्न करत आहेत। गेल्या वर्षी सप्टेंबर महिन्यात पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याशी मागणी घेऊन आंदोलन देखील करण्यात आलं होतं। त्यांच्या आंदोलनाला आता यश मिळालंय। तर जावेद अख्तर यांनी अंधेरी कोर्टात कंगनाविरोधात मानहानीचा दावा ठोकला होता। एका मीडिया चॅनलला दिलेल्या मुलाखतीत कंगनानं आपली बदनामी केल्याचा आरोप त्यांनी केलाय। जुहू पोलीस या प्रकरणात तपास करत आहेत आणि त्यासाठीच आता कंगनाची चौकशी देखील केली जाणार आहे। भारताच्या महिला हॉकी संघाने सुरू असलेल्या हॉकी स्पर्धेत अर्जेंटिनाशी 1-1 अशी बरोबरी साधली आहे। या सामन्यात भारतीय संघ पराभूत होण्याची शक्यता निर्माण झाली होती, मात्र मोक्याच्या क्षणी भारतीय संघाची कर्णधार राणी रामपालने गोल केला व सामना बरोबरीत सोडवलाय। तर वेळ झाली आजच्या घडामोडींमध्ये इथेच थांबण्याची, मात्र ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा आपला आवाज। आग तुमची, साथ आमची। धन्यवाद।